जाणून घ्या मंदिरांसमोर कासव असण्यामागचं कारण. असं म्हणतात की कासव हे प्रतीक रूप आहे. श्री विष्णूच्या दशावतारांमधील दुसरा अवतार हा कासवाचा होता. अशी कथा सांगितली जाते की बुडत्या पृथ्वीला कासवाच्या रूपात श्री विष्णूंनी आपल्या पाठीवर आधार दिला आणि त्या क्षणापासून विष्णूंच्या या रूपाची संपूर्ण ब्रह्मांडाला प्रचिती आली. असं म्हणतात की कासव हे शांततेसोबतच दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. मंदिरात कासव असण्याचं कारण म्हणजे ज्याप्रमाणे मादी कासव आपल्या पिलांकडे कायम वास्तल्य दृष्टीनं पाहते तशीच कृपा देवानं भक्तरूपी लेकरांवर ठेवावी. इतकंच नव्हे तर कासव ज्याप्रमाणे शरीराचे बहुतांश अवयव कवचाखाली घेऊन आत्मसंरक्षण करतो त्याचप्रमाणे मानवानेही क्रोध, मत्सर आणि मोह अशा वृत्तींचा त्याग करत त्यापासून आत्मसंरक्षण करत नंतरच देवापुढे उभं राहावं असा संदेश कासवाकडून मिळत असतो. जाणून आश्चर्य वाटेल पण कासव ज्याप्रमाणे जमीन आणि पाण्यात राहून शांततेचं आयुष्य व्यतीत करतं त्याचप्रमाणे भक्तांनीही परिस्थिती कोणतीही असो तिच्याशी एकरूप होण्याची सवय अंगी बाळगावी ज्यातून तुम्हाला दीर्घायुष्याचा मार्ग गवसेल असा सुरेख बोधही कासवाच्या मंदिराबाहेर अस्तित्वातून मिळत असतो. त्यामुळे इथून पुढे जेव्हा मंदिराबाहेर कासव दिसेल त्याच्या पुढे नतमस्तक वाच. सोबतच त्या कासवाचं तिथे असण्यामागचं कारण कोणी विचारल्यास त्यांनाही सांगा.